गोकुळ सोबत गोकुल. आरपीटी शाळेचा मी विद्यार्थी असून 9वी 10वी पर्यंतचं शिक्षण इथे घेतलं. काही जण 4थी पास म्हणतात असं मत माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांनी व्यक्त केलंय. पाहूयात. या ठिकाणी आपण सत्कार करतोय. सावंतवाडी विधानसभा जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये माझगाव मतदारसंघातून विक्रांत लढत असताना विक्रांतच्या बाबत एक भावना माझ्या मनामध्ये होती की भाईसाहेब सावंत, विकासभाई सावंत आणि विक्रांत ही जी साखळी होती ती साखळी कुठे खंडित होऊ नये म्हणून ज्या ज्या ठिकाणी कॉन्टॅक्ट्स होते त्या त्या ठिकाणी वैयक्तिक भेटून, वैयक्तिक फोनवरून, वैयक्तिक घराघरामध्ये जाऊन विक्रांत निवडून यावा ही मनोमन इच्छा होती. आणि प्रचंड मताने विक्रांत निवडून आल्यानंतर मला सर्वात जास्त आनंद कोणाला झाला असेल तर मला झाला. लोकप्रतिनिधी होणं पहिल्यांदा निवडून येणं फार सोपं असतं. दुसऱ्यांदा येणं, तिसऱ्यांदा येणं, चौथ्यांदा त्याच्यामध्ये स्पर्धा होत जाते आणि ते टिकवून ठेवणं हे अत्यंत गरजेचं असतं. मी अनेक राजकारण्यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याचं भाग्य मिळालं. त्या ठिकाणी वामनराव महाडिक होते, त्यानंतर अण्णा केसरकर एक फार मोठं व्यक्तिमत्व होतं. निवडून आलं नाही म्हणून ते फार मागे राहिले, परंतु अण्णा केसरकर नेतृत्व होतं. त्यानंतर राणेसाहेब होते, त्यानंतर सुनील तटकरे असतील, अजितदादा असतील, शरद पवार साहेब असतील, असं असंख्य नेतृत्वाच्या हाताखाली काम करण्याचं भाग्य मला मिळालं. आणि त्यामध्ये भावलेले नेतृत्व म्हणजे अजितदादा पवार. अजितदादा पवार यांनी ज्या पद्धतीनं विक्रांत काम केलं, माझ्या मनामध्ये जी इच्छा आहे ती तुला बोलून दाखवतो की अजितदादा हे महाराष्ट्राचं असं व्यक्तिमत्व होतं की त्या व्यक्तिमत्वाने सर्वसामान्य जो एखाद्या समाजाच्या शेवटच्या पायरीवरील जरी व्यक्तीने एखादं निवेदन दिलं जे पेपरवरचं साधं ज्याला वरती लेटरमध्ये नसतं तरी त्याचं काम झालेलं असायचं. आणि ते अजितदादा गेल्यानंतर किंवा अजितदादा आपल्या भारतामध्ये एक अशी आहे संस्कृती की जिवंतपणे एखाद्याचं कौतुक केलं जात नाही, पण तो गेल्यानंतर जास्त कौतुक केलं जातं. तसं अजितदादांचं झालं, परंतु अजितदादाने जसं काम उभं केलं त्या पद्धतीचं काम अपेक्षित तुझ्याकडनं मला अपेक्षित आहे. सर्वसामान्य तुझी आता मला वाटतं 10 ते 12 गाव असतील. 12 गावामध्ये पुढच्या 5 वर्षामध्ये एवढं काम कर की तिथल्या प्रत्येक व्यक्तीने तुझा गौरव केला पाहिजे. त्या ठिकाणी कुठच्याही प्रचारासाठी ते जावं लागू नये एवढं मोठं त्या ठिकाणी काम करायचं. मी या ठिकाणी शुभेच्छा देत तुला आलो. तुला फार मोठा झालेला मला बघायचं आहे. विकासबाई माझ्या जवळचे अत्यंत मित्र होते. विकासबाई काम करत असताना म्हणजे सुरुवात त्यावेळी भाई मंत्री व्हायच्या अगोदर विकासबाई आमच्या शॉप होता त्या ठिकाणी बसायचे. त्याच काळामध्ये विकासबाई नंतर मग भाईसाहेब मंत्री झाले. विकासबाई मुंबईला गेले आणि मग थोडंसं बैठका कमी झाल्या. मी हा शाळेत प्रशालेचा विद्यार्थी आहे. माझा 9वीचा वर्ग इथं असायचा, 10वीचा इथं असायचा होता. ह्याच शाळेमध्ये शिक्षक कोणी म्हणतात की 3री पास 4थी पास, परंतु का 10वीत ज्यावेळी मी गेलो त्यावेळी प्रसंग असा निर्माण झाला की आर्थिक अडचणी निर्माण झाली आणि त्या ठिकाणी पुढचं शिक्षण घेता आलं नाही. नाहीतर चांगलं शिक्षण घेऊन, परंतु ह्याच नगर परिषदेमध्ये मागचे 8 वर्ष जे आपले बजेट सादर केले, काम कसं केलं तुमच्या समोर आहे. आणि असे असो, परंतु विक्रांतकडनं मला खरोखर कौतुक आहे. भाईंच्या नाव त्यांनी पुढे भाई आणि आमचे विकासभाई यांचं वारस ते पुढे नेत असताना त्यांनी खऱ्या अर्थानं सावंतवाडी तालुका, सावंतवाडी मतदारसंघ, जिल्हा परिषद मतदारसंघ आणि भविष्यामध्ये आत्ताच कोणीतरी म्हणाले की सभापती, माझं तर म्हणणं आहे की ते जिल्हा परिषद अध्यक्ष व्हावं. त्यांना मी शुभेच्छा देतो आणि याच ठिकाणी सांगतो जय हिंद, जय हिंद.